मला नाही माहिती, मी काय आपलं बोलत नाही. आज बाय सुरुंग फुलेला दिवस कोठे मावळला. आज बाय सुरुंग फुलेला दिवस कुठे मावळला. बाई मी बघत होते चांदाकडे, पदर आला खांदाकडे. बाई मी बघत होते चांदाकडे, पदर आला खांदाकडे. सुरुंग फुलेला कोठे मावळला. आज बाय सुरुंग फुलेला दिवस कोठे मावळला. दम लागला ते तुमच्या पायात आहे, तुमच्या पायात आवडला. टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बस बस, अजिबात अजिबात. इकडे पाऊस आहे. पकडली तू आता मला चावायला लागली. छोटी होती तू मला चावायची नाही, आता मोठी झाली की चावायला लागली. हा छोटी होते चावायची का मला तू नाही ना, आता मोठी झाली नख मारते तू, नख मारते तू मला. इकडे बघ, हो एवढ्या जोरात चावली तू नख. दात टेस्टिंग, दाताचे डॉक्टर आलेले आहेत, दाताचे डॉक्टर आलेले आहेत. दात दाखवा. हा दात दाखवा, दात दाखवा. हा हे बघा, हे बघा दात पकडू काय, दात दात पकडू. दात कुठे आहे माझ्या दिलोचे दात, माझ्या दिलोचे दात कुठे. हा बघा, हा बघा दात बघा, हा बघा केवढा मोठा झालाय. चला ना दिलूचे नका कापूया. कसे नका कापायचे माझ्या दिलूचे. हा बघ काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे, कातला वास आहे. चिच्ची खाल्ली मी, चिच्ची खाल्ली, चिच्ची खाल्ली, चिच्ची. हा चिच्ची आहे, चिच्ची. पण माझी दिलू चावत नाही, नाही चावत. बघा केवढी केवढी दिलं, बघा केवढी शाणे दिलं. उठली टायगर, उठली. हा हा बरोबर आहे, बरोबर आहे ना. खडूस हा बघा. हे छोटा टायगर आहे, छोटा टायगर. टायगर पण असेच असं, टायगर चिता बिता सेम असेच एक्सप्रेशन. आणि आता बघा फिरली तिकडे. नका धारण. हा धार कर, धार कर. हा धार कर, धार कर. हा धार कर. हा आता काजल बसली आहे ना बाजूला, म्हणून तशी करते ती आता. पकडू, पकडा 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 पकडा. हो चल आउट करा. पॉक पॉक पाहिजे होते, पाहिजे होते. ओ आमच्याकडचे पण खेळत होते ती. इथे बसतात मानेवर दोघे पण. फोटो दाखवला, दाखवला. दिलू चिची, माझ्या दिलूनी चिची खाल्ली, चिची खाल्ली माझ्या दिलूनी. नाही नाही चिची नाही, पाप इथे माझी दिलू. पाप इथे ना तू दिलू. कष्टायला बसायची अशी पाय आडवं करून. जाऊ जा तिला चाव. ना शेपटीला नाही बघायचा कोणीच. इकडे खेळायचं इकडे. असं तिथं खेळून खेळून. बघा दात चेकिंग, दात चेकिंग. दात बघा, दात बघा केवढा मोठा दात आहे बघा. एवढे मोठे दात झाले तुला तुझे. दात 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 दात. हा दात चेकिंग चावली. हा हे बघा. हो हे बघ. लाल झाला सगळा. थोड्या वेळाने विसरते. शॉर्ट टर्म मेमरी गजनी आहे ती.
आमची बघा तेवढे. पण आमची दिल्लू सर्वात शाणी कोण आहे? दिल्लू सर्वात शाणी दिल्लू कोणाची आहे? माझी आहे. तिचं नाव काय? तिचं नाव काय? दिल. आणि आम्ही काय बोलतो तिला? दिल्लू. दिल्लू थांब. कुठे चालली ट्रेन? कुठे चालली? दिल्लीला राईड भेटते बाबू. राईड भेटते. कुठे चाललीस? दिल्लू कोणतं स्टेशन? हा आला कांजूरमार्ग. आता गाडी चालली पनवेलला. कांजूरमार्ग टू पनवेल. हा गेली. आता टर्न मारून क्रॉसिंग वर आलेली आहे. आता रत्नागिरीला डायरेक्ट. बाय बाय. बघा दादा वाजले किती आता सकाळचे? हे बघा सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. आणि आम्ही चाललो आता त्यांना. मी चाललो त्यांना पनवेलला सोडायला. दिलू काय करू? फोन करा पोचलं. चल आणि ट्रेन मिळाल्यावर पण फोन करा. गरम पाणी आहे. चला काय चला. ए उभी राहा जरा. बबी डॉक्टर टाकते रे. खाली खाली खाली. चला आता चालले आजी रत्नागिरीला. चला हा चला ह्याच्यात चला. तो सेम डब्बा आहे. पुढचा पण सेम डब्बा आहे. तर पाऊस आहे काय? आता आम्ही हे कुर्ला स्टेशनला आलो. कांजूरमार्ग ते कुर्ला आणि मग कुर्ला टू पनवेल. आमची रत्नागिरीची गाडी पनवेलला लागणार आहे. आता ही का लागली आहे बघा. 5:21 गाडी आहे. 6:30ला पोहोचेल. आमची गाडी पनवेलला 7:30ला आहे रत्नागिरीला. आतमध्ये बसा जावं होतं. आता मी बघा सर्वांना आपल्या गावातल्या माणसांना हा कुर्ला स्टेशन आहे. म्हणजे मी पनवेल गाडीत बसवलं प्लॅटफॉर्म नंबर 7ला. ते बरोबर आता 5:30 वाजले. 6:30ला पनवेलला पोचतील. आणि गाडी 7:30ची तरी 1 तास अगोदरच पोचते पनवेलला. आता कुर्ल्यावरून मी आता कांजूरला जाणार. खालून हां आणि तेव्हा लागतं असं खालून करते आणि वरती पुढं त्याच्यावरती कम्प्लीट. हो नीट जा. पप्पू पकड. तो सपोर्ट आहे ना त्याला. नवरा काय काय करतो बघा. तिथे खुर्ची रिटर्न करायला चालले.
गावातली माणसं सर्व गेलेली आहेत, आपली माणसं सर्व. आणि आता घर बघा. मी पण आता खुर्च्या टेबल बिबल देऊन आलो आणि दिलूला दाखवतो. दिल शादी का घर आफ्टर शादी, शादी का घर आफ्टर शादी, किस कर रहा. आज खाने में क्या है? वरण भात, आलू वडी आणि वालाची भाजी. आणि चीची नाही नाही, हे आलू वडी म्हणजेच व्हेज पापलेट. मग चिची कधी आम्ही खाणार? संडेला संडेला ना उद्या संडेला. नमस्ते. आज आम्ही चाललो वॅक्सिन घ्यायला. लास्ट वॅक्सिन, सेकंड वॅक्सिन ना. लास्ट. आम्ही तिघं पहिलं घेतोय. मग काजल नंतर गेलो. काजल आणि ताई आतमध्ये आहे ना. होय. चल. लाईन आहे का? लाईन लाईन लागली, भरपूर लाईन आहे. वगैरे करू शकतो. आमचा काय प्रॉब्लेम नाही. झाली वॅक्सिन? झाली. बसा. सेकंड वॅक्सिन. एक इन्फॉर्मेशन देतो, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्ये फक्त कोविशिल्ड वॅक्सिन मिळते. बाकी त्या 2 प्रकारचे वॅक्सिन नाही मिळत. कोविशिल्ड वाले, कोविशिल्ड वाले असतील तर तिकडे या. आणि दुसरा ते प्रेग्नेंट लेडीजला नाही, जे प्रेग्नेंट असतील ना त्यांना नाही ते मिळणार. झाला वॅक्सिन आमचा. काजल आताच बाहेर होती. झाला आमचा वॅक्सिन. चल. मंडप उघडल्यानंतर सर्व उघडं उघडं वाटतं. आता एक आणली होती बघ काजलने ऑरेंज कलर. मॅक्सी बद्दल चर्चा चालू आहे. तिकडे मोठा डिस्कशन चालू आहे. मॅक्सी कुठे आहे ती मिळत नाही. ताईची ताईला दाखवायचं आहे. आणि आम्ही दिलूला आणलंय. दिलू आणि हे पिल्लू. हे बघा, हे बघा, दिलू बघा, दिलू बघा. एवढी एवढी हे दिलूचं पिल्लू आहे. ताईची मॅक्सी आलेली आहे. आम्ही आताच वॅक्सिन घेऊन आलेलो म्हणून गप्प बसलेलो आहे इकडे. गप्प बसायचं ती गाडी. आता आजचा कारभार सर्व काजल सांभाळणार आहे. चला. आता बघा ह्याच्याकडे फेकतो बघा. आता इकडे मम्मी व्हिडिओ बघते. पकडा पकडा पकडा. आता आम्ही दिलबरोबर खेळतो आहे आणि आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये. ताईला रगडा पॅटीस आणायला आणि मेकअप, मम्मीला दाबेली, आणि काजल जाणार आहे मेकअप वालीकडे तिच्या वस्तू रिटर्न करायला. काय ठेवलंय डोक्यावर? कोण आहे डोक्यावर? काय ठेवलंय बाबूच्या? कोण आहे? पाडीत नाही बघ. बॅलन्स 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 केलंय. बॅलन्स पाडत नाही बघ. बॅलन्स. हे कोण ठेवलंय? काय आहे? काय आहे डोक्यावर? काय दिलो हे? पाड पाड खाली. पकडा पकडा. हा पकडा. पकड पकड पकड. आता पोटावर ठेवलेला आहे. कोण आहे दिलूच्या पोटावरती? पाड पाड खाली पाड. चावडी झाली. चावडी झाली. चावडी मग. चल. चला. आता इथे लग्न झालेलं आहे, वॅक्सिन पण झालेली आहे. एक महत्त्वाचं सांगायचं होतं म्हणजे आपण जे कुपन सिस्टम अप्लाय केले होते ना आपल्या लग्नात, ते सक्सेसफुल झाले का? हो. हा झाले मस्त एकदम. काही प्रॉब्लेम झाला का त्याच्यामध्ये? अजिबात नाही. ताई तू पण सांग, कुपन सिस्टम डिस्ट्रीब्युशन किंवा प्लेटिंगमध्ये किंवा हॉलवाल्यांनी किंवा आपल्याकडे काय कुपन देऊन काय प्रॉब्लेम झाले का? नाही. म्हणजे सक्सेसफुल अटेम्प्ट होतं.
ह्याच्यामुळे आपल्याला प्लेट्स किती झाले त्यांना पण चांगलं वाटलं, हॉलवाल्यांना पण चांगलं वाटलं. तर कुपन सिस्टम तुम्ही पण अप्लाय करू शकता. आमच्याकडे अटेम्प्ट सक्सेसफुल झालं. मी जसे 50 कुपन 100 कुपन प्रिंट केले होते, 50 माझ्याकडे ठेवले होते, 50 मी काजलला. जसं म्हणजे लग्नाच्या हॉलमध्ये गेलो तसं मी ते कुपन, माझे 50 कुपन मी ताईला दिले होते आणि काजलचे 50 कुपन मी काजलच्या बहिणीला पूजाला दिले होते. आणि जशी विधी 12:30चा मुहूर्त होता, 12:47चा मुहूर्त होता, 12:15ला अर्धा तास अगोदरच जेवण आमचं रेडी होतं. तर मी माईक घेतलं आणि माईकवर सांगितलं की आता आमची विधी म्हणजे मंगलाष्टन हे सर्व व्हायला अर्धा तास आहे. तर लांबून येणारे माणसं किंवा ज्यांना अगोदर जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, ज्यांना जायचं त्यांनी जाऊ शकता. त्याच वेळी मग जेव्हा मी अनाऊन्स केले त्याचवेळी ताई आणि पूजा यांनी कुपन्स वाटले सर्वांना. आणि जे लेट आले त्यांना समजलं की कुपन सिस्टम आहे, तर त्यांनी मागून कुपन नेले आणि सर्वांनी कुपन दिले. प्लेटवाल्याला म्हणालो होतो जो कुपन देईल तुझ्या हातात त्यालाच प्लेट द्यायची. तर सर्वांनाच कुपन दिले होते. सर्वांनी कुपन दिले, प्लेट घेतली आणि जेवायला गेली. ह्याच्यात कोणीच काय कंप्लेंट केली नाही. काय अवघड नाही वाटलं. हां, मी सर्वांना विचारलं, साईतला पण विचारलं आणि काजलला पण विचारलं. काजल, तुमच्या इकडे कोणाला काय प्रॉब्लेम झाला? नाही, काहीच प्रॉब्लेम नाही झाला. उलट ही सिस्टम चांगली, ही सिस्टम बेस्ट आहे. तुम्हाला सांगतो, कुपन्स मोजूनच म्हणजे त्यांना दिले ना, त्यांनी कुपन्स मोजले, तेच कुपन मी रिटर्न, म्हणजे त्यांना जे कुपन दिले ना ते आपण लास्टला मागून घ्यायचे. म्हणजे आपल्याला माहिती पडतं की टोटल कुपन्स किती झाले. कुपन मोजून घेतल्यावरती सर्व काय प्रॉपरली एकदम होतं. ही सिस्टम तुम्ही अप्लाय करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि काहीच वेगळं वाटायची गरज नाही किंवा लाज वाटायची गरज नाही. माणसं म्हणतील काय कुपन द्यायचं आणि हे करायचं, काय नसतं. आपण जेव्हा रेल्वेला तिकीट घेऊ शकतो, बसमध्ये तिकीट काढू शकतो, सर्व करू शकतो. तर ह्याच्यामध्ये काय, उलट हे लग्न जे जिम्मेदारी घेतात त्यांच्यासाठी एक चांगलं आहे की जास्त वेस्ट होणार नाही काही. आता काजल तुम्हाला जादू करून दाखवणार आहे. 3 जम्प करायचा आहे. 3, 2, 1 जम्प. हा ड्रेस ओळखला का कोणी? कोणता ड्रेस आहे हा? आपण ते 4 ड्रेस घेतले होते ना, दादरवरून घेतलेले. हा, त्याच्यामधून. हा, आता काजलकडे असे 2 ड्रेस आहेत ना, एक ताईला आहे आणि एक करवलीला दिला. एक करवलीला, ताईचा करवलीला दिला. हा. मग काजलकडे 3 आहे. एक दुसरा का, हिरवा आणि पिंक. छान वाटतं पण बघा ना, मस्त वाटतं, शिवले छान एकदम. चला आता आम्ही चाललो मार्केटमध्ये मेकअप वालीकडे. पोपट झालो मी. पोपटाचा कलर आला. आणि ताईला रगडापट्टी आणायला. मला दाखवतो जा ना आतला. चावायचं मला नाही, चावणार नाही ते. हा का, गरम आहे. बाईट घे. खा इकडनं. आता लग्नानंतर काजलला हनीमूनला नेलं होतं. कुठे? बाजारात. आहो मी 1 तासासाठी. आज हवेतले कॅमेरामॅन आणि मम्मी पाठी बसले बिहाइंड द सीन गाऊन घालून. आता हे बघा, हे डिश आणलेली आहे. ही डिश बाईसाठी. काय आणलं काजल, करून दाखव. भजी, मिक्स भज्या. आपल्या घरी कोणाला काय काय आवडतं हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. सर्व मिक्स भजी आणि चटणी भाईला. तसं आम्ही पण एक खाणारच. ताई पण ह्याच्यातली भजी खाईल. हे आणलं आम्ही. हे काय आणलं दाखवतोच. काय आणलं हे? मम्मीसाठी दाबेली नाही, ताईसाठी रगडा. हे ताईसाठी आणलं आहे रगडा पॅटीस. ठीक आहे, ताईचं रगडा पॅटीस. कांदा नाही ना. आणि हे काय आणलंय सांगा. ते काय कुरकुरी. हे काय आणलंय कुरकुरीत. गेस करा हे काय. काय? आईस्क्रीम. हा, आईस्क्रीम. काय ते? काय काय माहिती काय. हे सुतरफेरी. हातात मला घेणार कोणी. हातात घेऊ नका म्हणून हातात देत नाही. काय सांगे, काय माहिती काय. हा, हे आपण हे काय माहिती का, हे काजलची पर्सची वाट लागलेली आहे. ते हातात घ्यायचे असते. आणि हे दोन छत्र्या ते बाजूला ठेवूया. पहिलं दाखवूया की काय आहे. हे घ्या हातात. जरा थांबते बघितलं सरप्राईज. हे घ्या हातात. हे काय आहे?
ऊस हा? ऊस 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 मग हे काय म्हणजे ते ऊसाचं ते हा खाऊन आम्ही आणले तुम्ही ते ऊस चावून हा पूर्ण रस्त्यात काय चालत सुतार चालत. फेणी आईस्क्रीम का खावा काय काय नावं दिली आपण असं जरा डायरेक्ट उसाच्या ज्यूस मध्ये ह्याच्यामध्ये फायदा काय माहिती का हे आपण चावून चावून खातो ना चावून तर चावून आपली खातो. सलायवा ना आपला सलायवा जातो म्हणजे हे कधी जास्त प्रॉब्लेम देत नाही बरोबर हेच हेच आपल्या दारातून ओरडत जातात बघ गन्नावाला. गल्लावाला हे 1 किलो आलं आपल्याला आलं असं कधी कधी खोकल्यासारखं वाटतं ना तर आलं आपलं खायचं 40 रुपये किलो आणि आणलेलं आहे तिला भजीचा वास बघून ते तिचं जेवण ठेवायला लागलं. आणि आणलेला आहे रक्त वाढवायला ज्यूस आता मम्मीचं रक्त कमी झालेला जरा वाढवायचं आहे बीट ज्यूस मम्मीला आणि भाईला आणि ताईला हे मिक्स बीट ज्यूस आहे काय हे ज्यूस गाजर बीट मिक्स गाजर बीट मिक्स मिक्स आहे हा आणि आम्ही आणलेलं आहे काय हे काय हे काय आणलेलं आहे दाबेली कोणाला मला येस आणि भाईला 2 आहे त्याच्यात 2 2 आहे हा आणि आम्ही काय खाल्ला तर आम्ही तिकडे फ्रँकीच्या दुकानात शूट केलं होतं ना हा तिकडे फ्रँकी खाल्ली तर अशी झालेली आमची शॉपिंग आता खाताना दाखवूया तुम्हाला हे आणि हे बघा कॅमेरामॅनने स्वतःने इशारा दिलेला आहे हे आणलं आहे ताईला केक पेस्ट्री ताईला मध्येच फोन केला आणि बोलते मला पेस्ट्री हवी आवडते ना तिला ताईला आणलेली आहे पेस्ट्री जरा हवेतले कॅमेरामॅन खावा हॅलो हाय ताट बघा चिच्ची चिकन लेग पीस आता इथं बघा आपल्या घरी आता आम्ही 5 माणसं आहोत त्यातले 3 नॉनव्हेज आहेत आणि 2 व्हेज खाणारे आहेत व्हेज आहे व्हेज म्हणजे ताई ज्यांना आम्ही नाही दाखवू शकत कारण गाऊन घालून बसलेले आहेत आणि मम्मी जे गाऊन घालून बसलेले आहेत पण ओंडे घेऊन बसलेले आहेत मग चालतं तेवढं आणि इथे आम्ही चिकन खातोय काय खातोय चिची इकडे काम चालू आहे आणि चिची बघायची एवढी मोठी चिची का आणि तिघांना आम्ही 3 लेग पीस ठेवलेले आहेत बघा हे काजलला हे आपल्या भाई काकांना आणि हे मला आणि त्याच्याबरोबर आम्ही कलेजी पेटा फ्राय आणि चिकन सुद्धा आहे ग्रेव्ही वाला आहे तर काजलला हे लग्नानंतरचं फर्स्ट ट्रीट चिची तिला चिची आवडते तुमच्या पण घरी जर काजल कधी आली तर तिला चिकन नाही चिची बनवून द्या हा चला आता काजलला जेवू द्या मी पण जेवतो माझं काम करायला ठेवलेलं आहे आणि आमची दिलूला बघा ना तर मला दिलूला ना दाखवलं दिलू पप्पी दे हा पप्पी दे बघा आणि तुम्हाला खरं सांगायचं आहे खूप कॅट आणि डॉग्सला बघितलं पण मोजकेच असतील तुमच्या घरी पण असतील पण मोजकेच असतील जे नॉनव्हेज बनवल्यावरती बघा माझ्या तोंडाला पाणी सुटतं ते आहे हा नॉनव्हेज बनवल्यावर किंवा मच्छीची पिशवी आणल्यावर किंवा मटणाची चिकनची पिशवी आणल्यावर पळत नाही येते पण ती अशी त्याच्यावर कधी पंजा मारत नाही खूप म्हणजे बोलतात ना क्वालिटी आहे आमच्या दिलमध्ये एकदम क्वालिटी कॅट आहे आल्यापासून जेव्हा आली तेव्हा एवढीशी होती माझ्या हातात एवढ्या हातात बसायची ती आणि त्या पहिल्या दिवसापासूनच ती बाथरूम मध्ये जाऊन आपलं नॉर्मल सर्व करायचे ते सर्व तिकडे जाऊन केलं तिने तर आम्हाला खूप आवडली ती म्हणून तिला आम्ही ठेवून घेतली हो सुरुवातीला आली होती तेव्हा आम्ही ब्लॉग्स टाकत होती तिचा हात जरा असा झाला होता वाकडा तिला आम्ही बरं केला 3 दिवसांनी एकदम शांत 3 दिवसांनी बरं केलं आणि मग आमच्या बरोबर राहिली चला आता आम्ही जेवून घेतो तुम्ही पण जेवा आणि तुम्ही पण काय जेवता आम्हाला तर सांगा काजल खाऊन दाखव चिची चिकन लेग पीस वाल्याच्या माणसानंतर तुझाच नंबर आहे अशी घ्यायची हा